गुड मॉर्निंग फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज खूप दिवसानंतर आपण सायकलिंगला आलेलो आणि आता वाजले सकाळचे 9. आणि काल आपल्याला रात्री यायला मला वाटतं 11:15 झाले आणि त्याच्यानंतर मग झोपलो. ते आता उठतो ते उशीर झाला फार. म्हटलं आज बोलू थोडं सायकलिंगला जाऊया. आता वाजलेत सकाळचे 9:15. आता इकडनं निघणार. नमस्कार मंडळी. आता वाजले दुपारचे 2 आणि ऊन एवढं खतरनाक पडलं आहे ना, ऊन जबरदस्त एकदम असं ऊन पडलेलं आहे. आणि मी आता जेवून वगैरे मस्त, आज अंडा करी होती आणि राईस होता आणि अक्षयने जवला आणलेला, तर जवला आणि चपाती मस्त खाऊन एकदम आता वॉकिंग करतो आहे. थोडा वेळ 10-15 मिनटं वॉकिंग करणार. त्यानंतर मग पुन्हा ऑफिसला जाणार काम करायला. काम आपलं संपलेलं आहे. तरीसुद्धा हे बाहेरचं ऊन बघताय तुम्ही. हे बघा, हे जे ऊन आहे ना, हे आता खतरनाक जाणवायला लागलं एकदम. म्हणजे सकाळी 8-9 वाजता पण जे ऊन पडतं ना, ते असं वाटतं की 12 वाजताचं ऊन पडलेलं. आणि आता थोडं आता मावळायला लागेल सूर्य, तर थोडं बरं वाटतं संध्याकाळचं. तो विषय असा आहे आपला आजचा. की आता ह्या एप्रिल महिन्याच्या नंतर मेमध्ये आपण बघूया, सुट्टी टाकूया. परत मालवणला जाण्याचा प्रयत्न आहे आपला. गावी जायचं मस्त जरा आरामासाठी. पण बघूया सुट्टी मिळते की नाही, कारण का जयंत मे बी सुट्टीवर जाणार आहे. तर आता बघूया आपल्याला सुट्टी मिळते की नाही. आपल्याला पण मस्त गावचे आंबे वगैरे खायचे. पुन्हा तारकर्लीला जायचं आहे, देवबागला जायचं आहे. कारण आहान आहे ती काय आता बोलते की मुंबईत कंटाळा येतो तिला, असं बोलते ती. बघू आपल्याला जमते का. अरे इधर आके बैठ, बोल ना. देखो आज जो गड़बड़ हुई है ना हमारे ऑफिस में, इंटरनेट की बहुत बड़ी गड़बड़ हुई है. बहुत बड़ा इशू हो गया है. इतने सारे काम चार्मी जी के, इतने सारे काम रगड़ गए ना. सच्ची में आज इतनी क्वेरीज है, आज इंटरनेट डाउन. नहीं, एक्चुअली ऐसे ही हुआ है. आज एक्चुअली इतना काम है ना हमारे पास. और हाँ, आज इतना काम है और इतने काम में हमारा सर्वर पूरा डाउन है. फिर भी हमारे पांडे जी ने 2 घंटा बैकअप में उनको कॉलिंग कर करके नेट चालू करवाया. बिग थम्स अप और पांडे जी. अब भी जाके नेट चालू हुआ है 6:30 बजे. और अभी हम लोग सब काम करना बैठेंगे. नहीं चल रहे, अभी भी नहीं चल रहे. मतलब आ रहे जा रहे पर फिर भी ठीक है. और आनंद अभी घर जाने की कोशिश कर रहा है. 6:30 हो गया उसका. पूरा ऑफिस खाली हो गया. तो इंटरनेट ये जो चीज़ है ना, इतनी इम्पोर्टेंट हो गई है ज़िंदगी में कि इसके आगे का इम्पोर्टेंट. हाँ, सब लोग एक्चुअली ऐसा लग रहा है ना, अपाइज हो गए, हैंडीकैप हो गए सच में मतलब. और ये हमारे अमित सर अमित काय बोलतो आता. इंटरनेट आले तर कसं वाटतं तुला? हे जरा ब्लॉगमध्ये बोल. खूप बरं वाटतंय. कामं खूप आहेत, फटफट होतील कामं, नंतर भेटेल. फटफट कसं होणार? इंटरनेट आता सुरू आहे, आज चालू आहे. इंटरनेट आलं. अक्षय, इंटरनेट आले तर काय म्हणतो तुला? नाही आहे, याच्यावर येऊन बोल, इकडे ये आणि बोल. इंटरनेट आलेलं आहे, त्यामुळं इंटरनेट नाही आलाय. इंटरनेट आलेलं आहे, जास्त काही चालत नाही आहे. जे काही सामने बाकी आहेत ते सामने लवकरात लवकर संघाने लावून घ्यायचे हीच विनंती आहे. बस, धन्यवाद. बस आता काय, आता दिवस आपला संपलेला आहे. आणि आता शर्जील काय इंटरनेट पे कुछ 2 शब्द. शर्जील का रोजा चला. ऐसा मत बोलो, ऑफिस का इंटरनेट है, ये यूट्यूब पे जाने वाला है. तो बस आज के लिए इतना ही. और कुछ बोलना है कि किसी को? हाँ, धन्यवाद.